नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारच्यान बैतकोल मार्गान KSRTC बस संचार कायम दवरची मागणेची जिल्हाधिकारीक मनवी. कारवारच्यान बैतकोल निवासी ग्रामस्थान जिल्हाधिकारीक एक खास मनवी दिवन विनंती केला की सध्या कारवारच्यान टनल मार्ग जाल्ल्यान सगळे बस टनल मार्गान यो वच करतात. तेजेन बैतकोल ग्रामस्थाक शाळा, कॉलेज, नौकादळात कामा वयच्या कामगाराक, हुबळी, मंगळूर, मणिपाल सारख्या आस्पत्रेत उपचाराक वयच्या पेशंटाक बैतकोल मार्गान बस संचार व्यवस्था ना जावन खूप अडचण जाता. म्हण प्रवासी भाडे मारचे टेम्पो सुद्धा या मार्गान वयचे सोडून टनलांतल्यान गेल्ल्यान खास करून विद्यार्थ्याक आणि रोग्याक खूप त्रास जातात. वेळाचेर बस व्यवस्था ना जावन नौकादळात कामा वयच्या कामगाराक कामा वयल्यान काडिल्ली उदाहरणां आसात. म्हण बैतकोल निवाशाक अनुकूल जावचेशे KSRTC बस सतत चालू दवरचे अशें संबंधित डेपो अधिकाऱ्याक सूचना दिवची मागणेचे निवेदन समाजसेवक विल्सन सॅमसंग फर्नांडीस हेमगे नेतृत्वात जिल्हाधिकारीक मनवी दिला. तेजी प्रत आमदार आणि कारवार KSRTC डेपो अधिकाऱ्याक दिला. कारवारात थांबवून दवरिल्ल्या कारयेक अचानक पेटलो उजो. कारवार शहराच्या पिकळे रस्त्यावर थांबवून दवरिल्ल्या एक कारयेक अचानक उज पेटिल्ली घटना घडली. अकस्मात लागिल्ल्या या उज्यान आजूबाजूचे लोक भयभीत झाले. ताबडतोब स्थानिकान उज निवळचो प्रयत्न केलो आणि ही बातमी अग्निशामक दळाक दिली. घटनास्थळार अग्निशामक दळाचे जवान हजर जावन परीक्षण केले. वाहनाच्या बॅटरी शॉर्ट सर्किटान उज लागलो अशी माहिती अग्निशामक दळान दिली. जाल्यार सुदैवान या उज्यान कसलेच नुकसान जालें ना. कुमटा अळकोट ग्रामपंचायत व्याप्तीत नरेगा योजना सबलतेचे अभियान कार्यक्रम. जनसामान्याला सर्वांगीण अभिवृद्धीच्या दिशेन महात्मा गांधी नरेगा योजना ग्राम आणि खेड्या व्याप्तीच्या जनतेक अगत्य अशा कुली कामगाराक कामगारी करूक ही योजना यशस्वी जाला असे कुमटा अळकोट ग्रामपंचायत PDO व्यंकटरमण पटकार हेमी सांगले. कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या अळगोट ग्रामपंचायतीत आवार, सार्वजनिक बाजार, बस स्टँडार आणि ग्राम आरोग्य कार्यशाळेत 2025-2026 सालात महात्मा गांधी नरेगा योजनेच्या मंगळवारा आयोजित केलेल्या सबलतेचे अभियान या कार्यक्रमात त्यांनी उलयताले. नरेगा योजना ही सर्वश्रेष्ठ योजना असून ग्रामीण भागाच्या कुली कामगाराक दर दिसा 349 रुपये कुली मजुरी देऊन हे काम वर्साक 100 दीस दितात. या कामगारांक ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, गर्भिणी, बाळंतीण, तृतीयपंथ कामगाराक खास सवलत दितात. कृषी कुटुंबाक, मच्छीमाराक खास योजना आसात. हेची सवलत घेऊक ग्रामपंचायतीत भेट देऊन कामगारीक अर्जी दिवची विनंती केली. हेचे बद्दल सार्वजनिक स्थळार म्हटल्यार ग्रामपंचायत कार्यालय, रेशन दुकान, बँक, बस स्टँड, ग्रामवन अशी जाग्यार ही माहिती आणि QR कोड आशिल्ली जाहिरात चिटकयला अशी त्यांनी माहिती दिली. या वेळार ग्रामपंचायत कर्मचारी, विविध शाळा शिक्षक, शिक्षकी, आशा कार्यकर्ते, अंगणवाडी कार्यकर्ते, प्राथमिक आरोग्य केंद्राचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ हजर आशिले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.